भरपूर असे घरात झाले ना मग ते बरोबर रुळतील. तुला ओळखलं ना आरव त्याने. गणेश पूजा आमची झाली छोटीशी करून. कुणाच्या मागे मुंबईला आली तेव्हा त्यांनी केलं होतं. चला थोडंसं उतू जाऊ दे. हा बरं चला बाबा आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि बघा आजूबाजूला तुम्हाला आवाज येत असेल ना, शांतता नाही, गडबड गोंधळ आवाज असं सगळं चाललेलं आहे. तर आत्ताच मी ना बाहेरून आलेले आहे. म्हणजे आमचं जे रेंटचं घर होतं तिथे मी गेले होते. सामान थोडंफार आणलेलं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये बघा शेअर केलं तुमच्याशी. आणि सगळं सामान आता हॉलमध्ये पडलेलं आहे. आता हे ना 7-8 दिवस असंच चालणार आहे. आज इतकी रश आहे आमच्या इथे बिल्डिंगमध्ये, आमच्या लिफ्टसाठी इतकी गर्दी ना, त्याच्यामुळे आम्ही आज मोठं सामान कॅन्सल करून टाकलं. म्हणजे तर कपाट वगैरे जे असतं ना, फ्रीज वगैरे ते नाही सांगितले, कारण बरेच जणांचं शिफ्टिंग आज चालू आहे. त्याच्यामुळे कुठे ते गोंधळ सगळा होणार म्हणून मधला दिवस पकडून मग ते मोठं सामान आणणार आणि बाकी छोटं सामान आहे ना आपल्या गाडीमध्ये टाकून घेऊन येणार. सगळं सामान पहिलं आधी मी लावून घेणार आहे आणि मग गॅसची पूजा करून मग जेवणाला सुरुवात. म्हणजे आता दुपारी जेवण नाही करणार आहे. आता वाजलेच मला वाटतं तरी 11:30 झाले. सकाळचे नाश्ता वगैरे आता बाहेरूनच आणला होता. आता सगळं खाऊन झालेलं आहे आणि आता सगळं आवरायला घेते. तर सगळ्यात आधी तुम्हाला भागे आणि शेरू दाखवते आणि मग सुरुवात. हा बघा, हा आपला भाग्या जो इथे आता झोपला होता. मी जशी बाहेर आली तसं तो बाहेर आला. आणि हे बघा, हे असं सगळं पसारा पडलेलं आहे घरामध्ये. हे सगळं आवरेपर्यंत बराच वेळ जाणार आहे. हे बघा, हे इतकं सामान आता आम्ही आणलं आणि अजून आणायचं. हे सगळं किचनचं सामान आहे. ते बघा कुणालचे बाबा तिथे बसलेत. काय चाललंय मॅच. आणि हा बघा, हा आपला शेरू गाई येते बेटा. हे बघा, हे असं ना काम चालू आहे ना, ते तुम्हाला दाखवते थोडंफार. खाली सगळं काम चालू आहे ना, ते आवाज होता त्याच्यामुळे जरा थोडेसे डिस्टर्ब होतात दोघं जण, कारण त्यांना आवाजाची सवय नाही त्याच्यामुळे. हां थोडेसे म्हणजे घाबरतात ते अजून. सगळं जास्त अशी माणसं बघितली तरी पण कावरेवर होतं जास्त माणसं बघितल्यावरती. चला सुरुवात करूया. काय होतं की थोडंफार म्हणजे घरामध्ये बघा माणसांची आता एजा आहे, म्हणजे कोण ना कोण ओळखीचे येतात भेटायला वगैरे. शेजारी आहेत, त्यांची मित्रमंडळ आहेत, ते बघतात ना माणसं तर एकदम कावऱ्यावर होतात दोघं पण, कारण त्यांना जास्त माणसांची सवय नाही त्याच्यामुळे. आता गाड्यावर पण बघतात ना तर एकदम घाबरून जातात ते. तर गावी कधी बघितलेलंच नाही, फर्स्ट टाईम सगळं ते दोघं जण बघतात. त्याच्यामुळे त्यांना मला वाटतं रुळायला अजून 7-8 दिवस तरी जातील. आता म्हणजे आहेत व्यवस्थित आहेत. आजचा मला वाटतं 2 का 3रा दिवस आहे. आता कसे व्यवस्थित आहेत, पण तरी पण त्यांना असं सगळं नवीन नवीन दिसतं ना, ते खिडकीच्या इथे बसतात आणि असे बाहेर बघत बसतात की काय आहे ते सगळं नवीन. कारण जंगल वगैरे बघायची सवय लहानपणापासून, त्याच्यामुळे थोडंसं त्यांना जरा हे ॲडजस्ट वगैरे टाईम देणार. पण आहेत, खाणं पिणं सगळं व्यवस्थित आहे. म्हणजे मला अजिबात सोडत नाही. आता सकाळी मी गेले होते ना त्या आमच्या रेंटच्या घरामध्ये, तर कुणाला मी जवळ ठेवून गेले होते आणि मी पटकन मग मी आली. 1-1.5 तासामध्ये मी आली घरी. पण आल्यानंतर त्यांचं तुम्हाला माहिती आहे ना कसं भरपूर असं धिंगाणा त्याने घातलेला होता आल्यानंतर. पण आता ओकेच, पण थोडीशी त्याला चिंता वाटते कारण जागा नवीन आहे ना. आता सगळी त्यांना राहायला आली ना घरामध्ये, म्हणजे माणसं बघा भरपूर असे घरात झाले ना मग ते बरोबर रुळतील. म्हणजे भोप्या वगैरे आहे, आमच्या सासूबाई वगैरे आल्या असेल नंतर मग काय. आता सध्या काय अर्धी माणसं इथं अर्धी माणसं त्या रेंटच्या घरामध्ये, असं सगळं चालू आहे. त्याच्यामुळे एकदा सगळं व्यवस्थित झालं का दोघं पण छान प्रकारे रुळतील. चला सामान लावून घेऊया. शिटी पाहिजे ना काय कुकरची, बघ शिटी नाही कुकर त्याच्यामध्ये माझी वाट टाकली भेटली. भांडी कशी लावायची तो कुणाला झालं. मामाचा एक टेम्पो आलाय, टेम्पो यायचं बाकी. पाणी प्यायचं आहे नाही येतो ना. हा ये दोघं जण बसलेत बघ कसे. हे बघा, ही इतकी भांडी घासायचे सर्व आता साईडला केली. आणि जास्तीचं काय जे एक्स्ट्राचं सामान आहे ना ते इथं सगळं माळ्यावरती टाकायचं आहे. त्याच्यामध्ये दोघं जण जागा करतायत. सगळं अरेंज करायला मला वाटतं 1-1.5 तास जाईल अजून. बागुडी ए पपुडी चलो उचलूया सगळं फटाफट.
वेगळी केलेली भांडी जी होती ना, म्हणजे ती खूप खराब झाली होती. ती मी ना सर्व किचनमध्ये घेऊन आहे ना घासून टाकली. ओटावर साप पुसून घेतला आणि घासलेली भांडी हॉलमध्ये ना सुकत घातली फॅनच्या खाली. म्हणजे सुकल्यानंतर लगेच म्हटलं ती ना लावून घ्यायची, म्हणजे तितका घरामध्ये पसारा कमी, असं सगळं विचार करून आहे ना किचन सगळं आवरायला घेतलं होतं. आणि तशाच पद्धतीने सगळं झालं होतं. सगळं किचन आहे ना बऱ्यापैकी आवरून जेव्हा बेटा. तर माझं सगळं काम आटपलं आता. आणि आता ह्यांना जेवायला दिले वाघ्या शेरूला. यांचा फोन चालू आहे बघा. दोघांनी पण मला मदत केली खूप. जेवण आणायला जेवू दे म्हटलं माझ्या पोरांना. जेवण आणायला म्हणजे जेवण बहिणीकडे आहे का बनवायला सांगितलं तर बघूया. हा बनवलंय. वाघ्या पाणी पी बेटा, पाणी पी. वाघुडी जा पाणी पिवा, पाणी पिवा. बघितलं आवाज. हा माणसांचा आवाज आला ना कसे बघा हे होतात. हे बघा, हा बघा आपला वाघ्या आहे ना असाच खिडकीजवळ उभा असतो तर बघत असतो. काय नवीन नवीन सगळं दिसतंय मला ना. वाघुडी मम्मम खा ये. शेरूने खाल्ला तुला भातू सगळा वाघ्या. त्याचं लक्ष तिथेच आहे बघा. ये शेरूने सगळं मम्मम खाल्ला ना तुझा. चला जेवू दे यांना. हो पाणी पिया वाघ्या. ये बेटा ये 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 ये. बघ खाल्ला ना सगळं मम्मम तुझा. बघ शेरूदा पाणी पिजा. ते पाणी तिकडे ठेवलंय बघ बाहेर. ते ना चाटतं बघ हात बघ. तुला ओळखलं ना आरो त्याने. हा चाटतंय हो. मग केवढा मोठा झाला ना. बाबू जेवला तू. काय खाल्लं. नाही खाल्लं अजून. कुत्रा होता नाव सांग तुझं. नाव सांग ना, अजून नको. तुम्ही सर्वजण ओळखता का याला. सांगा बघू दे कोण आहे हा. सांगा. हाय आरव ना. नाव सांग. लादला. तुम्ही जर का दापोलीचे व्हिडिओ बघितलात ना त्यात बघा हा आहे. आणि हा माझा भाचा आहे. सगळ्यात छोटासा सक्का भाचा माझा. तो वाघ्या आणि शेरू ना यांना भेटायला आला होता ना. वाघ्या शेरू छोटे होते ना तेव्हा आम्ही दापोलीला घेऊन गेलो ना त्यांना. त्या सुसू वगैरे गेले ना तेव्हा हा साफ करत त्यांचा. आणि त्या दोघांनी याला ओळखलं पण ना. त्याचे फ्रेंड्स पण आले ते बघा दोघं जण. आणि हे आपले वाघ्या शेरू खूप झालेत त्याला बघून. नाही द्यायचं खाऊ. त्याला मी खाऊ दिला ना खायला तर वाघ्या मागतोय. जरासं दे नावाला थोडंसं दे. एकदम थोडंसं दे. हात लपून दे. आता एक वाघ्या टाक. बघा कसे जण ना पटकन ओळखला ह्याला. एकदम छोटे होते ते. 2 महिन्याचे होते ना वाघ्या शेरू तेव्हा मी दापोलीला गेली होती तेव्हा त्यांची ओळख. हा ते बस झालं. हा बस. आणि हा बघा शेरू ते बसलेला आहे. चला बस झाला. दोघं पाणी पितात आता. तर कुणालच्या बाबा आणि कुणाल आणि हे बघा तिघं जण गेले होते जेवण आणायला. आणि हे भोप्याच्या मम्मीने जेवण पाठवलंय. कांदे पण पाठवले. कांदे कोणाला. रेडीमेड जेवण आलं. रेडीमेड. हे चला बसा. नाही ते दोघं जेवले मग अशी. हा रात्री खाते ना. कोण आहे बघ. कोण आहे जेवायला वाटते यांना. काय आणलं बाबू. काय आणलं. अच्छा ये. हा बघा आरव परत आला. चिकन घेऊन जायचं आईला जेवण देऊन जाता. तू जेवतो आमच्याबरोबर. नाही जेव आमच्याबरोबर जरासं खातो. अरे हे त्याला ओळखतात ते लोक. तो लहान असताना त्याने सुसू काढलेले ना त्याची. बघा ते पुढे बाजू बघा शेरू. ते डोक्यावर हात फिरव. हे बघा वाघ्या शेरूसाठी पाठवलं जेवण. चपात्या. आज नॉनव्हेजचा वार आहे ना म्हणून त्यांनी चिकन बनवून पाठवलंय भोप्याच्या मम्मीने. यात भात आहे, डाळ आणि हे आले कुणाच्या दुसऱ्या आजीकडनं. आता जेवण घेऊन जा. आणि आता ही आहे संध्याकाळची वेळ. दुपारी जेवण झाल्यानंतर घरातलं जे काही थोडंफार होतं ना एक्स्ट्राचं काम ते सगळं आवरून घेतलं. माझं एडिटिंग करून घेतलं. थोडा वेळ जरा आराम केला आणि मग पुन्हा कामाला लागले. आता ही जी घासलेली भांडी होती ती सर्व सुकली होती. ती म्हणजे बऱ्यापैकी माझं किचन आहे ना आवरून झालं होतं.
आणि सामान भरायला सुरुवात केली. म्हणजे जे घरामध्ये जे काही थोडंफार सामान होतं ना ते मी भरायला सुरुवात केली. आणि वाघ्या शिरू बघा त्यांची मध्ये मध्ये लुडबुड. आता तर अजिबात मला ते सोडत नाही. दोघंजणं जिथे जाईन तिथे दोघांची लुडबुड आहे ना म्हणजे चालू असते. अगदी माझ्या मागे मागे फिरत असतात. तर एक कमेंटबद्दल मला बोलायचं आहे. मागे एका व्हिडिओमध्ये मला कमेंट आली होती. मला वाटतं 1 का 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ होता की ताई तुम्ही दोघांना गावी पाठवून द्या आणि कोणाला तरी त्यांना सांभाळायला सांगा म्हणजे ते गावी छान प्रकारे राहतील अशा पद्धतीने ते कमेंट केली होती. पण खूप वाईट वाटलं ते कमेंट वाचून. तर मी फक्त ना इतकंच सांगेन. आता मी पण बघा म्हणजे 2-2.5 वर्ष मी गावी राहिली. आत्ता मला शहरात जुळून घेणं पण जरा अवघड जाते कारण सवय मोडलेली आहे माझी. शांततेमध्ये राहायची सवय. त्याच्यामुळे आवाज आजूबाजूला असेल थोडंसं मला पण डिस्टर्ब होते. आणि हे दोघं तर पहिल्यांदा सगळं बघतायत. म्हणजे मला सवय असून पण मला जर काही त्रास होत असेल तर ह्या मुक्या जीवांना म्हणजे त्यांना अडचण होते. पण मी असते त्यांच्यासोबत आणि त्यांना लांब पाठवण्याचा प्रश्नच येत नाही आहे. जोपर्यंत मी जिवंत आहे माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत हे दोघंजणं माझ्यासोबतच राहणार. आणि जितकं मला करता येईल त्यांच्यासाठी तितकं सगळं मी करणार आहे. अजिबात त्यांना दोघांना मी माझ्यापासून असं वेगळं ठेवू शकत नाही. आणि त्याच म्हणजे त्यांचं सगळं विचार करूनच मी माझं सगळं रुटीन ना म्हणजे सगळं सुरू केलेलं आहे. मुंबईला आल्यानंतर त्यांना अजिबात मी एकटं सोडत नाही. कोणी ना कोणी त्यांच्यासोबत असतंच. भले मी म्हणजे बाहेर जरी गेले ना 1-1.5 तासासाठी तरी घरातलं कोणी ना कोणी माणूस असतं. आणि मला वाटतं एक 8 ते 15 दिवसामध्ये दोघंजणं रुळणार आहेत कारण ते आता ना हळूहळू त्यांना बऱ्यापैकी ते आता ना ॲडजस्ट होत चाललेले आहेत. ए वाघुडी ए टिटुडी किती नुसा पसारा पसारा. आणि फायनली आमचा गॅस बघा लागतोय. लावूया चालू करायचं. आता चालू करायचं आहे. सुरुवात करायची आहे म्हणजे आता मेन महत्त्वाचं काम. काय झालं शेरू काय हवं? हा बघा काय हवं बेटा काय पाहिजे? तो बघा एक तो तिथे बसला एक आणि हे इथं आमचं काय पाहिजे काय गुंडे लोक. चला होऊ दे हे पटकन. सगळ्या गोष्टी आमच्याकडे सांगायला बापरे बाहेर आवाज बघते. चल पूजा करा. छोटासा स्वस्तिक काढलाय आणि आता गॅसची ना पूजा करतोय. पहिल्यांदा आपण किचनमध्ये आता करायचं ना कामाला सुरुवात. गणेश पूजा आमची झाली छोटीशी करून. कुणाच्या मागे मुंबईला आली तेव्हा त्यांनी केलं होतं. पण हे आता गॅसची पूजा चुल्याची पूजा आणि मग आपल्याला हे दूध ठेवलं मी गरम करत मग झालं. मग नंतरला मोठा कार्यक्रम करायचा आहे जेवणाचा वगैरे पूजेचा वगैरे करायचा आहे. पण आता सध्या नाही. थोडा म्हणजे टाईम थोडा गेल्यानंतर आमच्या सासूबाई मगाशी ना येऊन गेला आणि मग तेव्हा आमचं बोलणं वगैरे झाले. त्यामुळे मगाशी मला म्हटलं की साधंसं करून घे आणि एकदा जेवणाला सुरुवात कर आणि मग बाकीचं पुढे आपण मग करू. तर आता मी गॅस पेटून पहिला दूध गरम करते आणि मग दूध ओते घालते. दूध गरम करून होते घालायचं शुभ असतं. आपण गावाला आपण पूजा केलेली ना गावच्या घराची त्यावेळेस सगळं बघितलं होतं मी ब्राह्मणाने. हां तसंच सगळं करायचं. चल झालं एकदा जेवण करायला म्हणजे सुरुवात झालेली आहे. अजून पण बरंचसं सामान लावायचं बाकी आहे. मी चाललंय कालपासून सगळं चालू आहे. आता बघू मला तर अजून 1-4-5 दिवस तरी जातील. पण किचनचं जेवणाचं सुरुवात झाली ना त्याच्यामुळे आता थोडीशी चिंता जरा कमी होईल. नाही तर खाण्यापिण्याची जरा अडचण झाली होती थोडीशी. म्हणजे बाहेरचा नाश्ता वगैरे आणला होता पण जेवण वगैरे यांची बहीण पाठवून द्यायची. टाइम नाही टाइम टू टाइम नाही ना. वेळेचं थोडंसं जरा हे झालं होतं. पण असं होतं ना शिफ्टिंगच्या वेळेस प्रॉब्लेम होतात सगळ्यांचे. जरा दूध गरम होते. चला होईल आता सावकाश. तर सगळ्यात आधी ना दूध गरम झालं ना का चहा ठेवते आणि सामान आता घरातलं भरायचं बाकी आहे. म्हणजे आहे थोडंफार सामान पण बाकीचं सगळं भरायचं. ते आता उद्याला जाणार आहे डीमार्टमध्ये आणि मग घरात आपल्याला सामान भरणार. थोडंफार आता मगाशी भरून घेतलं जे मी गावावरून येताना ना घरामध्ये जे होतं ना ते घेऊन आले होते मी तिथे. म्हटलं ठेवून पण परत खराब बिराब झालं त्याच्यामुळे घेऊन आली होती. आता बाकीच्या गोष्टी ज्या काही कमी आहेत घरामध्ये त्या उद्या जायचं आहे असं सगळं ठरवलं आहे. पण झालं आहे बघा एकदाचं किचन लावून झालेलं आहे त्याच्यामुळे जरा बरं वाटतं आता. हां रिलॅक्स झाले मी रिलॅक्स. बाकीचा सगळा पसारा जिकडे तिकडे पडलेला आहे. होतील कपडे जिकडे तिकडे सगळं. मगाशी पाऊस इतका पडला आहे बापरे केवढा वारा वगैरे येऊन गेलेला आहे. असा विजांचा कडकडाट असं झाला होता. भरपूर असा पाऊस इथे पडून गेलेला आहे. चला जरा हे चहा ठेवते. कुणाच्या बाबांना चहा प्यायचा आहे. 2 दिवस आहे ना ते बाहेरूनच चहा प्रेमी आहेत ते.
आणि चहाचे त्यांचे खूप प्रॉब्लेम झाले 2 दिवस. पण मला जरा बरं वाटलं होतं कारण चहा ते जास्त पितात ना, त्याच्यामुळे म्हटलं बरं झालं. चहा 2-3 दिवस जरा कमी गेला पोटामध्ये, चांगली गोष्ट आहे. चला बनवून घेऊया. पण किचन एकदम छान आहे, मस्त वाटेल. चला थोडंसं उतू जाऊ दे. हां बस झालं. संध्याकाळचं माझं रुटीन झालं, म्हणजे चहा वगैरे बनवून दिला सर्वांना आणि जेवण करायला घेतलं. तितक्यात पुन्हा आमच्या घरामध्ये पाहुणे आलेले आहेत. आता पाहुणे नाही म्हणणार, ही आमची आहे जाऊबाई, चुलत जाऊबाई माझी. तर तिला माहिती पडलं की आम्ही गावावरून आलेलो आहोत, तर भेटायला आली होती. म्हणजे गेले 3 ते 4 दिवस झाले ज्यांना ज्यांना माहिती पडतं आहे की आम्ही आलेलो आहोत, ते शिफ्ट झालेलं आहोत. अगदी आनंदाने सर्वजण आम्हाला भेटायला येतात. दिवसभर कोणी ना कोणी म्हणजे चालूच असतं. त्याच्यामुळे वेळ आमचा चांगला जातो आहे, आनंद मिळतो तो वेगळा, खूप छान वाटतं आहे. गेले 2-2.5 वर्ष आम्ही एकांतवासामध्ये राहिलो. तर एकांतवास म्हणणंच माणसांशिवाय आम्ही राहिलो आहे, फक्त 3 जण आणि भाग्य आणि शेरू. पण गेले 4 दिवस इतकी माणसं आम्हाला भेटलेली आहेत, त्याच्यामुळे खूप बरं वाटते, खूप बरं वाटते, प्रसन्न वाटते. तर इथे चर्चा चालली होती नवीन घराची, किचनची, जे आपल्या बायकांचं बघा असतं ना तेच. आणि या आमच्या सासूबाई दुपारीने आल्या होत्या, मग चहा वगैरे त्यांना करून दिला आणि आमच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या. तर चला मित्रमैत्रिणी, आजचा व्हिडिओ बस इतकाच. आवडला असेल जरूर लाईक करा आणि